डिफरंटिएशन चॅप्टर नंबर फर्स्ट मॅथ्स पार्ट 2. लास्ट लेक्चरला आपण सुरुवात केली होती एक्झरसाइज 1.1. त्याच्यामधला फर्स्ट क्वेश्चन आपण सॉल्व केला होता. या लेक्चरमध्ये आपण क्वेश्चन नंबर 2 एक्झरसाइज 1.1 मधला क्वेश्चन 2 कंप्लीट करणार आहे. पण क्वेश्चन 2 ला एकदा सुरुवात करण्याआधी एकदा आपण सगळे फॉर्म्युले रिवाइज करूयात. जसं की साइन एक्स चा डेरिव्हेटिव्ह आहे साइन एक्स चा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स इट्स माइनस साइन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स सेक स्क्वेअर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स इंटू टॅन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स माइनस कोस एक्स स्क्वेअर एक्स. ठीक आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू एन इंटू एक्स रेस टू एन माइनस 1. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स 1/x. हे फॉर्म्युले आपण पाहिले. अजूनही काही फॉर्म्युले असतील. ई रेस टू एक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू एक्स. ठीक आहे. ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्सचे. ठीक आहे. फॉर्म्युले आपण लास्ट लेक्चरला पाहिलेत. परत एकदा रिवाइज केले. आता आपण सुरू करूयात एक्झरसाइज 1.1 मधला क्वेश्चन 2. एक्झरसाइज 1.1 मधला क्वेश्चन 2. आणि क्वेश्चन 2 मधला फर्स्ट क्वेश्चन आहे. कॉस एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. कॉस एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. याला म्हणूयात आपण y इज इक्वल टू कॉस एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. ओके. डिफरंशिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स मीन्स dy अपॉन dx इज इक्वल टू d अपॉन dx आणि y काय कॉस एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. ओके. आपल्याला कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे. कॉस एक्सचा इथे लिहिलेला आहे. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. पण इथं कॉस एक्स नाही आहे. ते आहे कॉस एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. मग याला कन्सिडर केलं एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअरला कन्सिडर केलं एक्स. मग कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. ओके. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह डी अपॉन डी एक्स इंटू एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. ही टर्म ॲज इट इज म्हणजे साइन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. हिअर दोन फंक्शन आहेत. दोघांमध्ये प्लसचं साइन आहे. याचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह याचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे. मग एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x आणि ए म्हणजे कॉन्स्टंट फंक्शन आहे आणि कॉन्स्टंट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे 0 असणार आहे. म्हणून याचा डेरिव्हेटिव्ह 0. देअरफॉर फायनल आन्सर हेच मी असं लिहू शकतो -2x साइन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. दिस इज फायनल आन्सर. ओके. सेकंड क्वेश्चन आहे. सेकंड क्वेश्चन रूट ई रेस टू 3x प्लस 2 प्लस 5. ओके. याला कन्सिडर करूयात y इज इक्वल टू रूट ई रेस टू 3x प्लस 2 प्लस 5. ओके. डिफरंशिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. then
dy अपॉन dx याचा डेरिव्हेटिव्ह. आता आपण हा स्क्वेअर रूटमध्ये याला कन्सिडर करणार x, स्क्वेअर रूटमध्ये आहे त्याला कन्सिडर करणार x, आणि रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे आपल्याला, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. हे कसं आलं हे पण तुम्हाला फर्स्ट लेक्चरमध्ये सांगितले. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स का, हे पण तुम्हाला फर्स्ट लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. आपण ह्याला कन्सिडर केलं एक्स आणि हा रूट, मग रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूटमध्ये e⁻³ + 2 + 5. ओके, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx इंटू कोणाचा e⁻³ + 2 + 5 याचा परत डेरिव्हेटिव्ह. इथे पण दोन फंक्शन आहे, एक आहे e⁻³ + 2 आणि दुसरा आहे +5. मग दोघांचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह, पण हा 5 कॉन्स्टंट आहे त्यामुळे त्याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, 0 असणार आहे. देन dy/dx इज इक्वल टू 1/2 रूटमध्ये e⁻³ + 2 + 5. हिअर 5 कॉन्स्टंट त्याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, 0. मग याचा डेरिव्हेटिव्ह आता याला कन्सिडर करूयात आपण x. मग e⁻x चा डेरिव्हेटिव्ह काय असतो, e⁻xच, म्हणजेच ह्याचा डेरिव्हेटिव्ह असणार e⁻³ + 2 आणि 5चा डेरिव्हेटिव्ह 0. आत्ता आपण ह्याला x कन्सिडर केलं पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx इंटू 3x + 2. ओके, देन dy/dx इज इक्वल टू 1/2 रूटमध्ये e⁻³ + 2 + 5 इंटू e⁻³ + 2. हिअर दोन फंक्शन, एक 3x + 2 तो कॉन्स्टंट त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ 3x, 3x चा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, 3 कॉन्स्टंट बाजूला ठेवला आणि x चा डेरिव्हेटिव्ह 1. इथे 2 आहे त्यामुळे 2 एकटाच आहे त्यामुळे तो कॉन्स्टंट त्याचा डेरिव्हेटिव्ह 0, पण इथे 3 आहे मल्टिप्लाय त्यामुळे 3 बाजूला ठेवला आणि x चा डेरिव्हेटिव्ह 1 म्हणून 3x चा डेरिव्हेटिव्ह असणार आहे 3. यालाच मी असं लिहू शकतो सिम्प्लिफाय करून dy/dx 3 इंटू e⁻³ + 2 अपॉन 2 रूटमध्ये e⁻³ + 2 + 5. हे झालं आपलं फायनल आन्सर. ओके, फॉर्म्युले रब केले. ठीक आहे, तिसरं एक्झाम्पल आहे. तिसरं एक्झाम्पल लॉग रब करूयात आपण. इकडचं रब करतो. ठीक आहे, थर्ड एक्झाम्पल आहे लॉग tan x/2. लॉग tan x/2 क्वेश्चन 2 मधलं थर्ड नंबरचं एक्झाम्पल. लॉग tan x/2 याला नाव देऊयात आपण छानपैकी y इज इक्वल टू लॉग ब्रॅकेटमध्ये tan x/2. ओके, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, दॅट इज dy/dx इज इक्वल टू, पाहता याला कन्सिडर केलं x आणि लॉग x चा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे, लॉग x चा डेरिव्हेटिव्ह असतो 1/x. मग आपण याला कन्सिडर केलं x, तर याचा डेरिव्हेटिव्ह असणार आहे 1/tan x/2. ओके, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx इंटू tan x/2. ओके, नाऊ आपल्याला tan x चा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे, tan x चा डेरिव्हेटिव्ह sec² x आणि आपण ह्या x/2 ला कन्सिडर करणार होता काय x, कारण इथं x नाही आहे ते x/2 आहे. मग ह्या x/2 ला कन्सिडर केलं x, तर tan x चा डेरिव्हेटिव्ह sec² x
म्हणजेच पुढची टर्म असणार आहे dy अपॉन dx इज इक्वल टू 1 अपॉन tan x अपॉन 2. ठीक आहे, tan x चा डेरिव्हेटिव्ह sec स्क्वेअर x अपॉन 2. आत्ता आपण ह्याला x कन्सिडर केलं पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह x अपॉन 2 चा डेरिव्हेटिव्ह. ओके, देन dy अपॉन dx इज इक्वल टू 1 अपॉन tan x अपॉन 2 इंटू सेक स्क्वेअर x अपॉन 2. इथे x अपॉन 2, ठीक आहे, 1 अपॉन 2 कॉन्स्टंट आणि x चा डेरिव्हेटिव्ह. इथे आपण काय करूयात, 1 अपॉन 2 बाजूला काढला आणि d अपॉन dx इंटू x चा डेरिव्हेटिव्ह. 1 अपॉन 2 बाजूला काढला, x चा डेरिव्हेटिव्ह काय 1, म्हणजेच x अपॉन 2 चा डेरिव्हेटिव्ह असणार आहे 1 अपॉन 2. आता बऱ्याच वेळा मुलं इथपर्यंत थांबू शकतात, इथपर्यंत सॉल्व केलं, सगळ्यांचा डेरिव्हेटिव्ह फाइंड करून झाला, इथे थांबू शकतात. पण बुक्समध्ये वेगळंच आन्सर दिलेलं आहे. बुक्समध्ये हे आन्सर नाही, बुक्समध्ये ह्याचा आन्सर आहे कोसेक एक्स. पहा कसं आलं ते. याला मी असं लिहू शकतो dy अपॉन dx इज इक्वल टू tan x अपॉन 2. tan x म्हणजे माहिती आहे आपल्याला, tan म्हणजेच काय, tan थिटा म्हणजेच काय, साइन थिटा अपॉन कॉस थिटा. मग tan x अपॉन 2 ला मी असं लिहू शकतो 1 अपॉन साइन x अपॉन 2 अपॉन कॉस x अपॉन 2, म्हणजेच तो कॉस वरती येणार, कॉस x अपॉन 2 हे माहिती असेल आपल्याला. सेक स्क्वेअर x अपॉन 2 आपल्याला माहिती आहे, सेक x म्हणजेच काय 1 अपॉन कॉस x. सेक x म्हणजेच 1 अपॉन कॉस x. मग सेक स्क्वेअर x अपॉन 2 ला मी असं लिहू शकतो 1 अपॉन कॉस स्क्वेअर x अपॉन 2. ठीक आहे, आणि हा आपला 1 अपॉन 2. ठीक आहे, मग इथला कॉस x अपॉन 2 कॉस x अपॉन 2 एक काय झाले कॅन्सल. मग हेच मी असं लिहू शकतो dy अपॉन dx इज इक्वल टू, वरती सगळे कॅन्सल झाले, राहिला काय वरती 1 अपॉन हा 2 पहिल्यांदा लिहितो, म्हणजेच 2 साइन x अपॉन 2 इंटू कॉस x अपॉन 2. ओके, पुढची टर्म असणार आहे dy अपॉन dx. हे आपला आन्सर आहे बरं का, हे आपल्याला दाखवायचं आहे. मग याच्या जागी मी लिहितो 2 साइन x अपॉन 2 इंटू कॉस x अपॉन 2. याच्या जागी लिहितो साइन x. का लिहिलं सांगतो, 2 साइन x अपॉन 2 इंटू कॉस x अपॉन 2. याच्या जागी लिहिलं साइन x, आणि आपल्याला माहिती आहे 1 अपॉन साइन x म्हणजेच काय कोसेक x. म्हणजे ह्याच्या जागी लिहू शकतो dy अपॉन dx इज इक्वल टू कोसेक x, जे आपल्याला हवं होतं. लक्ष द्या, आता याच्या जागी मी 2 साइन x अपॉन 2 इंटू कॉस x अपॉन 2 याच्या जागी साइन x का लिहिलं. पहा, आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे कोणता, साइन a प्लस b. यू शुड नो साइन a प्लस b म्हणजेच साइन a कॉस b प्लस कॉस a किंवा साइन b इंटू कॉस a. आपल्याला हा फॉर्म्युला माहिती असेल. आता मी काय घेतो साइन x प्लस x, a पण x आणि b पण x. म्हणजे ह्याला मी कसं लिहू शकतो, साइन x कॉस x प्लस साइन x इंटू कॉस x. हिअर साइन x प्लस x म्हणजे साइन 2x इज इक्वल टू साइन x कॉस x प्लस साइन x कॉस x, म्हणजेच ट्वाइस साइन x इंटू कॉस x. ओके, मग आता फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, 11th झालेला आहे तुमचा. हाच साइन 2x म्हणजेच काय 2 साइन x इंटू कॉस x. साइन 2x म्हणजेच 2 साइन x इंटू कॉस x. आपल्याला हा फॉर्म्युला पाहिजे होता. हा 2 इकडे x ला मल्टिप्लाय, हा 2 इकडे x ला मल्टिप्लाय, तिकडे गेला की डिवाइड, म्हणजेच हा मी असा लिहू शकतो साइन x इज इक्वल टू 2 साइन x अपॉन 2 इंटू कॉस x अपॉन 2. म्हणून 2 साइन x अपॉन 2 इंटू कॉस x अपॉन 2 याच्या जागी काय लिहिलं मी साइन x. ठीक आहे, लक्षात ठेवायचं इथे. पुढे बऱ्याच वेळा हा फॉर्म्युला येईल साइन x इज इक्वल टू साइन x अपॉन 2 इंटू कॉस x अपॉन 2
किंवा साइन 2x इज इक्वल टू साइन एक्स इंटू कॉस एक्स. ओके ठीक आहे. क्वेश्चन टू मधला 4th नंबरचा क्वेश्चन आहे. रूटमध्ये टॅन इंटू रूट एक्स, रूट टॅन रूट एक्स. आता हे एक्झाम्पल तुम्हाला जर वाटत असेल तर मागे तुम्ही लिहून घेऊ शकता, ठीक आहे, किंवा स्क्रीनशॉट मारून त्याची प्रॅक्टिस करू शकता. पण डिफरंटिएशन किंवा इंटिग्रेशन असेल मॅथ्स 2ला प्रॅक्टिस पाहिजे. मग रूट टॅन रूट एक्स याला आपण नाव देऊयात वाय, टॅन रूट एक्स. मग डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, दॅट इज dy अपॉन dx. आता तुम्ही सांगू शकता आपण याला कन्सिडर करणार x, आणि रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे आपल्याला. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. ओके, मग ह्याला जर आपण x कन्सिडर केलं तर याचा डेरिव्हेटिव्ह असणार आहे 1/2 रूटमध्ये टॅन रूट एक्स. ओके, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx इंटू कुणाचा, टॅन रूट एक्सचा. याला कन्सिडर केला आपण x, मग आपल्याला मिळाला काय, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स म्हणजेच 1/2 रूटमध्ये टॅन रूट एक्स. पण तो x नव्हता म्हणून त्याचा परत डेरिव्हेटिव्ह d/dx इंटू टॅन रूट एक्स. आता आपल्याला डेरिव्हेटिव्ह माहिती आहे कुणाचा, टॅन एक्सचा. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, सेक स्क्वेअर एक्स. आता आपण ह्याला कन्सिडर करणार x, म्हणजेच dy/dx इज इक्वल टू 1/2 रूटमध्ये टॅन रूट एक्स. याला कन्सिडर केलं x, टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, रूट एक्सचा. ओके, एक प्रकारची चेन असती म्हणूनच आपण याला चेन रूल पण म्हणतो. dy/dx इज इक्वल 1/2 रूटमध्ये टॅन रूट एक्स सेक स्क्वेअर रूट एक्स. आणि आपल्याला माहिती आहे रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. ओके, मग डिनोमिनेटरचं मल्टिप्लिकेशन करूयात आणि काय मिळतंय पाहूयात. dy/dx इज इक्वल टू न्यूमरेटरला काय, सेक स्क्वेअर रूट एक्स, खाली 2 2चं मल्टिप्लिकेशन 4, हा रूट एक्स, आणि पुढे राहिला काय, रूटमध्ये टॅन रूट एक्स. हे झालं आपलं फायनल आन्सर. ओके, नंतर 5th नंबरचा क्वेश्चन आहे. 5th नंबरचा क्वेश्चन, कॉट क्यूब ब्रॅकेटमध्ये लॉग इंटू एक्स क्यूब. पहा, आता आपल्याला इथं कॉटचा डेरिव्हेटिव्ह काढावा लागणार, लॉगचा काढावा लागणार आणि एक्स क्यूबचा पण डेरिव्हेटिव्ह काढावा लागणार. हे ते काय, कॉट क्यूब x⁻n चा फॉर्म्युला वापरणार. x⁻n त्याचा डेरिव्हेटिव्ह काय, n इंटू x⁻n-1. मग इथे x झाला कॉट आणि n झाला 3, म्हणजेच ह्याला डिफरन्शिएट करूयात. याला म्हणूयात आपण y इज इक्वल टू कॉट क्यूब लॉग एक्स क्यूब. ओके, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स मीन्स dy/dx. हा झाला आपला n आणि x झाला कॉट x⁻n, आणि हा पुढचा काय असणार आहे, अँगल. दॅट इज 3 कॉट n-1 म्हणजे 3 - 1 2. ठीक आहे, इंटू आपला अँगल काय आहे, लॉग एक्स क्यूब. ठीक आहे, 3 कॉट स्क्वेअर लॉग एक्स क्यूब. पण तो एक्स नव्हता म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, कॉट आणि त्याचा अँगल लॉग एक्स क्यूब. ओके, x⁻n चा फॉर्म्युला वापरला, हा पुढचा काय त्याचा अँगल. मग x⁻n च्या फॉर्म्युल्याने काय लिहिलं, 3 कॉट स्क्वेअर पुढचा त्याचा अँगल. पण आपण ह्याला x कन्सिडर केलं तो x नाही म्हणून कॉटचा परत डेरिव्हेटिव्ह कॉट लॉग एक्स क्यूब. ठीक आहे,
देअरफॉर 3 कॉट स्क्वेअर लॉग एक्स क्यूब. आता कॉटचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे आपल्याला. कॉटचा डेरिव्हेटिव्ह काय आहे? कॉटचा डेरिव्हेटिव्ह कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. यू शुड नो कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. मग इतर काय लिहिणार मी? इंटू मायनस कोसेक स्क्वेअर आणि एक्स काय आपला लॉग एक्स क्यूब. ठीक आहे ना. ह्याला आपण कॉट आणि हा याला कन्सिडर केलं एक्स. पण ज्याला एक्स कन्सिडर केलं तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा? डी अपॉन डी एक्स इंटू लॉग एक्स क्यूबचा परत डेरिव्हेटिव्ह. दॅट इज 3. आता हा मायनस, हे सगळे मल्टिप्लाय आहेत, हा मायनस पुढे घेऊयात आपण, म्हणजेच मायनस 3 कॉट स्क्वेअर लॉग एक्स क्यूब इंटू कोसेक स्क्वेअर लॉग एक्स क्यूब. ओके. आणि याचा डेरिव्हेटिव्ह लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स आणि इथं एक्स कोण आहे? एक्स क्यूब. लॉग एक्स, एक्स कोण आहे? एक्स क्यूब. मग ह्याचा डेरिव्हेटिव्ह असणार 1 अपॉन एक्स क्यूब. पण तो एक्स क्यूब नाही तो. ठीक आहे. ह्याला आपण एक्स कन्सिडर केलं. मग ह्याचा डेरिव्हेटिव्ह लॉग एक्सचा 1 अपॉन एक्स क्यूब. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा? एक्स क्यूबचा. देन मायनस 3 कॉट स्क्वेअर लॉग एक्स क्यूब इंटू कोसेक स्क्वेअर लॉग एक्स क्यूब 1 अपॉन एक्स क्यूब. आणि एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर. ठीक आहे. एक्स स्क्वेअर एक्स क्यूब कॅन्सल झाले. खाली एक एक्स राहिला आणि हा 3 याला काय मल्टिप्लाय. वरचे सगळे एकमेकाला मल्टिप्लाय. मग 3 3 9. हेच मी असं लिहितो मायनस 9 कॉट स्क्वेअर लॉग एक्स क्यूब इंटू कोसेक स्क्वेअर लॉग एक्स क्यूब इंटू खाली अपॉन एक्स. ठीक आहे. इथे एक्स क्यूब येते, एक्स स्क्वेअर आहे, एक्स स्क्वेअर कॅन्सल. खाली काय राहिला? एक्स. आणि हा 3 ह्या 3ला मल्टिप्लाय केलं म्हणून इथं काय राहिला? 9. ओके. क्वेश्चन नंबर 6 आहे. क्वेश्चन नंबर 6 नंबरचं एक्झाम्पल. 5 रेज टू साइन क्यूब एक्स प्लस 3. ठीक आहे. 5 रेज टू साइन क्यूब एक्स प्लस 3. मग ह्याला म्हणूयात आपण y इज इक्वल टू 5 रेज टू साइन क्यूब एक्स प्लस 3. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स दॅट इज dy अपॉन dx. ठीक आहे. आता 5 म्हणजे कॉन्स्टंट आहे. 5 कॉन्स्टंट आहे आणि आपल्याला माहिती आहे ए रेज टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे? ए रेज टू एक्सचा ए रेज टू एक्स इंटू लॉग ए. मग इथं ए कोण आहे? 5 म्हणजेच 5 रेज टू. ठीक आहे. आणि ह्याला कन्सिडर केलं आपण एक्स म्हणून याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार? ए रेज टू एक्स म्हणजेच साइन क्यूब एक्स प्लस 3 इंटू लॉग ए. ए म्हणजेच कोण? 5. ओके. पण तो एक्स नाही आहे म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कोणाचा? साइन क्यूब एक्स प्लस 3चा डेरिव्हेटिव्ह. ओके. दॅट इज 5 साइन क्यूब एक्स प्लस 3 इंटू लॉग 5. आता इथे पहा 2 टर्म आहे. एक साइन क्यूब एक्स आहे आणि एक 3 आहे. 3 म्हणजे कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? 0. ओके. त्यामुळे साइन क्यूब एक्सचा डेरिव्हेटिव्ह एक्स रेज टू यांचा फॉर्म्युला म्हणजेच 3 साइन स्क्वेअर एक्स रेज टू यांचा फॉर्म्युला n 3 आणि एक्स म्हणजे साइन म्हणजेच 3 साइन स्क्वेअर एक्स. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा? साइन एक्सचा. ह्या 3चा डेरिव्हेटिव्ह 0 असणार. म्हणजेच 5 रेज टू साइन क्यूब एक्स प्लस 3 इंटू लॉग 5 3 साइन स्क्वेअर एक्स आणि साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स. हे झालं आपलं
फायनल आन्सर. ठीक आहे, यालाच तुम्ही मॉडिफाय करून असं लिहू शकता. कसं 3 sin square x इंटू कॉस एक्स इंटू लॉग 5 इंटू ई रेज टू साइन क्यूब एक्स प्लस 3. ओके, 7 नंबरचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन एक्झाम्पल 7 कोसेक एक्स इंटू रूट कोसेक रूट कॉस एक्स. पहा एक्झाम्पल काय आहे, कोसेक इंटू ब्रॅकेटमध्ये रूट कॉस एक्स. आता हा झाला आपल्यासाठी एक्स, आणि आपल्याला माहिती आहे कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो. कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. ओके, मग इथं एक्स कोण आहे, एक्स म्हणजे रूट कॉस एक्स. ओके, देन ह्याला आपण वाय म्हणूयात. वाय इज इक्वल टू कोसेक रूटमध्ये कॉस एक्स डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, दॅट इज डी वाय अपॉन डी एक्स. हा कोसेक आणि हा एक्स, मग याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार, मायनस कोसेक एक्स. एक्स म्हणजे काय, रूट कॉस एक्स. ओके, इंटू कॉट एक्स. कॉट एक्स म्हणजे काय, रूट कॉस एक्स. ओके, कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, रूट कॉस एक्सचा. दॅट इज मायनस कोसेक रूटमध्ये कॉस एक्स इंटू कॉट रूटमध्ये कॉस एक्स. ठीक आहे, आता याला कन्सिडर केलं आपण एक्स, आणि रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे तुम्हाला 1/2 रूट कॉस एक्स. ठीक आहे, याला कन्सिडर केलं एक्स, मग रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. ओके, आता तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, कॉस एक्सचा काय, साइन एक्स. सॉरी, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, देअरफॉर मायनस कोसेक इंटू रूट कॉस एक्स इंटू कॉट रूट कॉस एक्स 1/2 रूटमध्ये कॉस एक्स, आणि कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. ठीक आहे, आता हा मायनस, हे सगळे काय आहेत एकमेकाला मल्टिप्लाय, मायनस मायनस प्लस, म्हणजेच असं लिहू शकतो मी, कोसेक रूट कॉस एक्स इंटू कॉट रूट कॉस एक्स, मायनस मायनस प्लस झाले, आणि हा पुढचा साइन एक्स अपॉन 2 रूटमध्ये कॉस एक्स. ओके, 8 नंबरचं एक्झाम्पल आहे. 8 नंबरचं एक्झाम्पल लॉग ब्रॅकेटमध्ये कॉस इन ब्रॅकेट एक्स क्यूब मायनस 5. याला कन्सिडर करूयात आपण वाय इज इक्वल टू लॉग इन ब्रॅकेट कॉस एक्स क्यूब मायनस 5, देन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, दॅट इज डी वाय अपॉन डी एक्स. आता पहा, हा झाला आपल्यासाठी एक्स, आणि लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. मी मुद्दा म्हणून प्रत्येकाचा डेरिव्हेटिव्ह काढला की शेजारी लिहित असतो, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस झाली पाहिजे. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x, हा झाला आपल्यासाठी एक्स. मग लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/cos एक्स क्यूब मायनस 5, पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, कॉस एक्स क्यूब मायनस 5चा. देन 1/cos एक्स क्यूब मायनस 5 ॲज इट इज. आता हा झाला आपल्यासाठी एक्स, हा आपल्यासाठी एक्स, आणि कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह असतो मायनस साइन एक्स. मग याचा काय असणार आहे, मायनस साइन एक्स क्यूब मायनस 5, पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, एक्स क्यूब मायनस 5चा.
ठीक आहे ना. कॉस एक्स याला एक्स कन्सिडर केलं, तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह एक्स क्यूब मायनस 5. मग हेच मी असं लिहू शकतो, हा इकडे ह्याला मल्टिप्लाय म्हणजेच मायनस साईन एक्स क्यूब मायनस 5 अपॉन कॉस एक्स क्यूब मायनस 5 इंटू हा 5 कॉन्स्टंट आहे त्यामुळे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 असणार आणि एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर. ठीक आहे, एक्स रेस टू यांच्या फॉर्म्युल्याने एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर. आता आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे, साईन थिटा अपॉन कॉस थिटा इज इक्वल टू काय असतो, टॅन थिटा. साईन थिटा अपॉन कॉस थिटा म्हणजेच काय, हा मायनस टॅन आणि थिटा काय एक्स क्यूब मायनस 5 इंटू हा 3x स्क्वेअर. ओके, हे झालं 8चं आन्सर. 9 नंबरचं एक्झाम्पल आहे. 9 नंबरचं एक्झाम्पल आहे, ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. ठीक आहे, हे 9 नंबरचं एक्झाम्पल आहे, ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. याला म्हणूयात आपण y इज इक्वल टू ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. आता आपल्याला माहिती आहे ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्सच असतो. मग आता आपल्यासाठी हा झाला एक्स, दॅट इज डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. ओके, इथे दोन फंक्शन आहे, दोघांमध्ये मायनस साईन आहे, प्रत्येकाचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह. म्हणजेच डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. आता इथे पहा, इथे 3 बाजूला ठेवला आणि साइन स्क्वेअर एक्स एक्स रेस टू यांचा फॉर्म्युला. आधी पहा, साइन स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, 2 साइन एक्स एक्स रेस टू यांचा फॉर्म्युला 2 साइन एक्स एन मायनस 1 म्हणजेच 2 मायनस 1 1च आणि परत त्या साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह म्हणजेच कॉस एक्स. ओके, हा साइन स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह झाला. पण इथे काय 3 साइन स्क्वेअर एक्स, मग हा 3 2चा किती 6. ओके, म्हणजेच हा 3 कॉन्स्टंट बाजूला ठेवला, 3 साइन स्क्वेअर एक्स म्हणला 3 बाजूला ठेवला, साइन स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह 2 साइन एक्स रेस टू 2 मायनस 1 म्हणजेच 1 आणि त्या साइन एक्सचा परत डेरिव्हेटिव्ह डी अपॉन डी एक्स इंटू साइन एक्स. सेम इकडे मायनस 2 कॉन्स्टंट बाजूला ठेवला, कॉस स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह एक्स रेस टू यांच्या फॉर्म्युलेने 2 कॉस 2 मायनस 1 म्हणजेच 1 एक्स आणि डी अपॉन डी एक्स त्या कॉस एक्सचा परत डेरिव्हेटिव्ह. काही अवघड नाही आहे. ठीक आहे, आपण फक्त डेरिव्हेटिव्ह काढत जातोय. 3 बाजूला ठेवला, साइन स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह 2 साइन एक्स आणि तो परत त्या साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह 2 बाजूला ठेवला, कॉस स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह 2 कॉस एक्स आणि त्या कॉस एक्सचा परत डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, देन ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. तर पहा, ही सगळी टर्म ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय आहे. 3 2चा 6 साइन एक्स, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स मायनस 2 2चा 4 कॉस एक्स आणि कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. आता पहा, हा मायनस मायनस प्लस म्हणून हा मायनस काढतो इथे लिहितो प्लस. ओके, ई रेस टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. ह्याला मी अजून सिम्प्लिफाय करू शकतो, जसं बुकमध्ये आन्सर दिलेले. पहा, इथून काय करतो मी, 6 साइन एक्स आहे ना, तर इथून 4 बाजूला काढतो. आतमध्ये राहिला काय
2 साइन एक्स इंटू कॉस एक्स. ठीक आहे, सॉरी 4 2 8 नाही, 3 बाजूला काढणार. 3 बाजूला काढला, आतमध्ये राहिला काय 2 साइन एक्स इंटू कॉस एक्स प्लस इथे 4 कॉस एक्स आहे, तर 2 बाजूला काढतो, आतमध्ये राहिला काय साइन एक्स, पहिल्यांदा लिहितो 2 साइन एक्स इंटू कॉस एक्स. आणि आत्ता मग अशीच तुम्हाला फॉर्म्युला सांगितला होता कोणता, साइन 2x म्हणजेच काय असतो, साइन 2x म्हणजेच 2 साइन एक्स इंटू कॉस एक्स. हा फॉर्म्युला तुम्हाला मगाशीच सांगितला आणि कसा आला ते पण सांगितलं होतं. साइन 2x म्हणजेच काय 2 साइन एक्स इंटू कॉस एक्स. मग 2 साइन एक्स इंटू कॉस एक्सच्या जागी लिहू शकतो मी साइन 2x, 2 साइन एक्स इंटू कॉस एक्सच्या जागी लिहू शकतो साइन 2x. चला लिहूयात. हा dy अपॉन dx इज इक्वल टू e रेज टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. ओके, हा 3 ॲज इट इज, हा 2 साइन एक्स इंटू कॉस एक्स त्याच्या जागी लिहिणार साइन 2x प्लस हा 2 आणि 2 साइन एक्स इंटू कॉस एक्स त्याच्या जागी लिहिणार साइन 2x. ओके, देन dy अपॉन dx इज इक्वल टू e रेज टू 3 साइन स्क्वेअर एक्स मायनस 2 कॉस स्क्वेअर एक्स. 3 साइन 2x प्लस 2 साइन 2x म्हणजेच 5 साइन 2x. हे झालं आपलं फायनल आन्सर. ओके, ठीक आहे. 10 नंबरचा क्वेश्चन आहे कॉस स्क्वेअर इन ब्रॅकेट लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. याला म्हणूयात आपण y इज इक्वल टू कॉस स्क्वेअर लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. ओके, आता हा झाला आपल्यासाठी एक्स, सॉरी पहिल्यांदा आपल्याला एक्स रेस टू यांचा फॉर्म्युला वापरावा लागेल. का, कारण कॉस स्क्वेअर आहे. इथं जर स्क्वेअर नसता तर आपण डायरेक्ट याला एक्स म्हणलं असतं, मग कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काढला असता. पण इथं कॉस स्क्वेअर आहे त्यामुळे पहिल्यांदा एक्स रेस टू यांचा फॉर्म्युला यूज करावा लागेल. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, दॅट इज dy अपॉन dx. एक्स रेस टू यांचा फॉर्म्युला वापरला, कॉस स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय 2 कॉस आणि एक्स काय लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. ठीक आहे ना, म्हणजे कॉस स्क्वेअर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे 2 कॉस एक्स आणि त्या कॉस एक्सचा परत डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, म्हणजेच मायनस साइन 2 कॉस एक्स, बरोबर ना. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स आणि हा 2 कॉस एक्स. त्याचप्रमाणे इथं कॉस स्क्वेअर लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7चा डेरिव्हेटिव्ह 2 कॉस लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7 आणि परत डेरिव्हेटिव्ह कुणाचा कॉस एक्सचा, म्हणजेच कॉस आणि एक्स लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. ठीक आहे, 2 कॉस एक्स आणि त्या कॉस एक्सचा परत डेरिव्हेटिव्ह. dy अपॉन dx इज इक्वल टू 2 कॉस लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. आता हा झाला आपल्यासाठी एक्स, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स, म्हणजेच मायनस साइन आणि एक्स काय लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7चा डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, हे सगळे एकमेकाला मल्टिप्लाय आहेत त्यामुळे हा मायनस इकडे घेऊयात आपण, मायनस 2 कॉस लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. ओके, इंटू हा साइन लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7. आता इथं याला कन्सिडर करणार एक्स, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 7. हा झाला आपल्यासाठी एक्स, पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा एक्स स्क्वेअर प्लस 7चा, दॅट इज मायनस 2 कॉस लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7
इंटू साइन लॉग एक्स स्क्वेअर प्लस 7 1/x² प्लस 7. इथे दोन फंक्शन आहे, एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x आणि 7चा 0 कारण तो कॉन्स्टंट आहे. मग हे सगळे वरचे एकमेकाला मल्टिप्लाय आहेत, हेच मी असं लिहू शकतो 2 2 चा 4 हा -2 + 2 म्हणजेच -4x इंटू कॉस लॉग x² प्लस 7 इंटू साइन लॉग x² प्लस 7 अपॉन खाली डिनोमिनेटरला x² प्लस 7. ठीक आहे. किंवा इथे तुम्ही अजून एक फॉर्म्युला वापरू शकता. कोणता? आपला फॉर्म्युला कोणता आहे? sin 2x इज इक्वल टू 2 sin x इंटू कॉस एक्स. sin 2x इज इक्वल टू sin x इंटू कॉस एक्स. इथे फॉर्म्युला यूज करू शकता तुम्ही. पुढे हा मायनस बाजूला ठेवला 2 sin x इंटू कॉस एक्स, हा 2 sin x इंटू कॉस एक्स. ठीक आहे. त्याच्या जागी लिहू शकता तुम्ही काय sin 2x म्हणजे sin 2 log x² प्लस 7 असं पण करू शकता. किंवा हे जरी आन्सर ठेवलं तरी काय हरकत नाही. ओके.